22 जुलै 2021 ही तारीख तुम्हाला आठवते? हा तोच दिवस ज्या दिवशी निसर्गाने कोप दाखवला आणि सह्याद्रीने एक अख्खं गाव गेलं. ते गाव म्हणजे महाड तालुक्यातील तळीये गाव, जिथे दरड कोसळून 83 जणांचा मृत्यू झाला. तीनच माणसं होतं इथं. ते तिन्ही माणसं तिकडे जाऊन माणसं आली तर बाहेर पडून त्यांनी पाहिलं इथं घरावरती वस्त्र येऊन थांबलं इथं. तर त्यांनी आम्हाला येऊन उठवलीत. तर आम्ही उठलो, तिथं मोरं गेलो. तर तिथं गेलो तर ती झाडावर हे खडक दिसतो ना, तो खडक सारा झाडं गार फिरायला लागलीत. म्हणून मी मागं आलो, रेड्यांची डावी आपली आणि त्यांना घेऊन खाली गेलो निघून. मी इथं ढोरं घेऊन गेलो, परत नाही आलो. तर मागं हे सगळं सपाट झालं. इथं माझा मुलगा आणि म्हातारी माझी तिघच होतो आम्ही इथं. तीन आम्ही गेलो निघून तिकडे. तेव्हा आम्ही बसलो आणि बाकीचे आम्हाला उठवा आलीत. तर इथं तिथं मोरं गेला तर तो गेला वस्त्र्यामध्ये. पांढरा लोट आला असेल, लोटावर पण गेले. सगळे एक नाही घरच होती, गेली गडजून सगळी. दरड जशी कोसळली या गावावर, तशीच मैत्री देखील या दरडीत दडपून गेली. त्यांच्याबद्दल बोलायचं तेवढं कमीच आहे. आम्ही कोणत्या फोन कार्यक्रम असल्यावर एकत्र सगळे, म्हणजे छोटा मोठा कार्यक्रम असला, नवरात्र असो, गणपती असो, छोटा मोठा कार्यक्रम असला तरी आम्ही एकजुटीने करत होतो. असं एक पण दिवस असा जायत नाही आम्हाला आठवल्यावर. पोरांचा स्टेटसला फोटो बघितले असं वाटतं आमचं असं काहीच झालं नाही असं वाटतं. पण असा डोक्यात असा विचार येतात तर पोरांसारखी आठवण येते अशी. मित्रांचे, भाचे, आईवडील तर गेले, वडिलांची तर बॉडी सापडली नाही, काकांची सापडली नाही. त्यामुळे अजून तर लय जो बोलायचं सारखं काहीच नाही आपल्याकडे. खर्चाचं काय आता काय, खर्चाला काय आम्हाला हे धान्य पाणी मिळते त्याचमध्ये आपलं काही चाललंय. बाकी काय खर्चायला आहे. पाऊस पडला तर त्या फोन कॉन्टॅक्ट झालं, बोलले असं झालं, बोललं शक्यच नाही. पहिले थोडंसं आलेलं दरड कोसळलीत असं वाटलं, पोरांचा कॉन्टॅक्ट बोललो असं होणारच नाही. म्हणजे असं आमच्या गावापर्यंत आले 27-28 वर्ष झाले आम्हाला. असं म्हणजे काय वाटलंच नव्हतं असं होईल ते. राहायची सोय नाही तिकडे, ती सोय पहिली व्हायला पाहिजे ना आमची. बाकी काय आता गुरंढोरं असे राहणं मला आहे तर सरकारकडून काय आता काय घरं बिरं देतील आता बांधून. बाकी काय अपेक्षा आहे, धान्य पाणी देतीलच. बाकी काय आहे.